सर्व समाज बांधवांकೈ मिगले नमस्कारू आम बालकृष्ण पै आलपी GSB कल्चर एंड ट्रेडिशन्स मळले मिगले चॅनल आंतू आम तुमका स्वागत करता। आज आमका करंबला आतोर कुरचे एक स्पेशल वीडियो पळोया। मस्त मेडिसिनल यूसेसने त करंबल मुसंगुचे आज पुढे आम संगिनस तंतु कॉन्स्टिपेशन प्रिव्हेंट करता तशीची तका अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी आसा, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी आसा, आमगेले ब्लड शुगर आनी कंट्रोल करूक मस्त यूसेसिन त करंबल मुसंगुचे। ते करंबल आतोरो कशी कोरयत म्हणून तुमका सांगून दिता मिगेलम्मा सरोजा आर पै। सत्तांगे नमस्कार। आज अवंग कोरोता करंबल आतोर पुड्डिगळचे ते केश मुनंग चोव्या यमगे गरकड जल्लं करंबल दे ए करंबल चान जान धूंका धून में आज सीर काडगा अनिगा ऐसे सीर काडगा अनिगा चारी कोर सिंधु गानिगा मीट लावनो एर्दो समी आज मीट लांदे ओरगानी फल्लमी एगो ओत सुक्कोंगा यावत मीटलान एक रात दवरलेंद आणि यावत सगळे अशी जावंगा सगळे दुवेन जावंगा पाचूसा नसले ताका पोवपले तेने अशी सगळे दुवेन जालेले अशी अशी कोरजान आवतने सुकत घालू होता चेशीची चान जान पिळू काडगा ते उद्दास असतं काडू म्हणा हे मिठा उद्दा अंत बी ते तशी चेशी असता अशी पिळ काण जांगा घालू मदिया यावत करंबल एक ओत चा ओत एक ओतले चा एक ओत बूरो मगिरी ओत नादले मात्रंद आम्ही 2 दिवस सुक्कोंगा एक दिवस सुकेले बुरो चा ओतांचे शी सुक्कुगा आणि यावत तीळेल रक्कोन जांगा ये बज्जू आवत तीळेल रक्कोन ये बज्जू होता ये सोपोर जर्सी मारद और जाम ब्राउन कलर है बिजे बजुगा सना जान बाय उगे ಒಳ್ಳು ಗಿಡ और बजु बनाई ये सिम्मार जांगा मी दान एडकड़के अम्मी शी चाल दींगा ये तो चाम बजिल्लस आणि आमगा मिरिया पिट्ट गानु तका जांगाले सगळे इथे सगळे मुंजोया मिरिया पिट्टो अनिगा ही उगालगा अनिगा मेमेतिये पिट्टो मस्त गलू बना मेची तेग पोर्मणा बगे बोरेश मेमेतिये पिट्टो गालगा अनिगा मीटो उणगले चोर मीटे गालगा ते करंबल बजिल्ल तेल्ला दूजी मैं मिरिया पिट्टो तो जांगा जल्ले चोनु गालगा करंबलाचा मेडिसन असतो कोण सಣ್ಣ तिक्सन चेड रब्बुगा ಏಗೂ ನಗರ್ಗಾಯೋ ಮೀಡಿಯಾ एगून जनो मीडिया पिट्टो करंबल सगळे तांदूळ घालता
इंगा बुड्डी गल्ली मीट ऊणदले चोंगल का मीट आता मीट ऊणद कुणादे मीटलदले आणि नेहमी ते भेटतो मस्त का लिहू ना उन्हेचे का फॉर्म्युला बघे पुरे शब्द मी ते मीठ तरी आणि हे नेम जतेरी आता या ऊनता पुड्डी गल्लेले आणि हे नेम जते तुम्ही कांड वर्गा नेमത്തിൽ कळलेरी ऐदनां कळलेरी पू पलसरी येतले त्यामुळे हे नेम जतेरी जांगा तुम्ही ऐदनां कुप्यां काढून करंबला तोर कोरचे कशी म्हणू तुमका मिगलम्मा छान छान सांगून दिले असं तुमका ते इष्टं जल्ले म्हणले किदा तुम्ही प्रथम जाणू मिगेने चॅनल पळत जलरी ते एक सबस्क्राईब कोरगा तशीची ताजलाग्यासीने बेल बटन एक प्रेस कोरका म्हणू तुमगे लगी अभ्यर्थन करू रब्बेदा सगळ्यांक नमस्कार.